भाकलांचं सुकंही करता येतं, रस्साही करता येतो, फ्राई करता येतं, मटणासारखंही बनवता येतं. वेगवेगळे प्रकार वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये बनवले जातात. स्पेशली मालवणी पद्धतीत भाकली कशी बनवतात ते दाखवते. कलामारी बोलतात त्याला, माकलं बोलतात, वेगळी वेगळी नावं आहेत. स्पेशली माकलं म्हणून मालवणात फेमस आहेत. मस्त मोठी 3 भाकली मिळाली आहेत. तर सुरुवात आहे यांची साफ करण्यापासून. कोळणी देतात साफ करून, पण तरीसुद्धा घरी कसे साफ करायची ते मी दाखवते. आणि तिथून आपण खरं सुरुवात आहे. पहिला याला साफ करायचं आहे. हे त्याचं डोकं आहे. हे पण ॲक्च्युली खाण्यामध्ये बरेच जण कोळणी घेतात, पण आम्ही नाही घेत. आणि ते असं दोऱ्या दोऱ्यासारखं ना, म्हणजे नाही आवडत बऱ्याच जणांना. आतमध्ये ना त्याच्या काळं असं एक हे असतं, पाण्यासारखं पिशवी एक असते, त्याचं ते काळं काळं असं बाहेर येतं. ते मी दाखवते. हे वरचं पहिलं स्किन सगळी काढून घ्यायची. हे छानपैकी सगळं काढून घ्यायचं असं छान. आणि ह्याला एक ना अप्रतिम मस्तवाली चव असते मटणासारखी. हे चिकन आपण जसं बनवतो तसं. माकलांमध्ये असं आहे, फिश कोणताही जास्त कुक नाही करायचं. माकलं जास्त शिजवली की रबरासारखी होतात, त्यामुळे ती पण शिजवताना खूप नाही शिजवायची. ह्याच्यामध्ये ना एक असं काट्यासारखं असतं, ते काढावं लागतं. त्याच्यानंतर आता आपण मध्ये त्याला असं चिरून घेऊया सुरीने, म्हणजे आतलं अजून आपल्याला साफ करायचं. एक माकलू मी दाखवते कसं करायचं, मग बाकीचे आपण सगळी करून घेणार. त्याच्या आतमध्ये हे जे असतं ना पिशवीसारखं, हे काढून घ्यायचं आपल्याला. आणि ते बघा, हा एक अजून काटा, असे 2 काटे. आणि काळं असं पाणी निघतं साफ करताना. ही झाली आपली माकली साफ करून. धुवून घेते मी कापतो. कापल्यानंतर पण आपल्याला धुवून घ्यायचं स्वच्छ. धुवून घेतलं. आता हे राहिलेलं ह्याच्यावर जे आहे ते आपल्याला लाल ते स्किन आहे ना, ती सुरीने जर निघाली, सुरीने अशी काढून घ्या. आणि आता त्याचे पीस करायचे आहेत आपल्याला. तर पीस जे आहेत ना, तुम्हाला हवे ते फ्राय करायचं असेल तर मोठे ठेवा. आणि चटणी करायची असेल ग्रेव्ही, मी मालवणी चटणी दाखवते मटणासारखी, त्याला मग तुम्ही हवे त्या आकाराचे पीस बनवून घ्या. हे बघा, असे चौकोनी बनवा किंवा कसे, नॉर्मली चौकोनीच असतात. आता ह्याचा खिमा पण बनवतात, छान लागतो बारीक बारीक कापून. फक्त शिजवताना हे फार शिजवायचं नाही, जास्त शिजवलं की रबरासारखं होतं. आणि असे आपण ह्याचे सगळे पीस करून घेणार आहोत. आणि मग परत एकदा चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. तीन भाकलांचं बघा साधारण पाव किलो तरी मटण पडले. आणि हे आता स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि याला आलं लसूण लावून मी ठेवणार आहे आपलं वाटण काढेपर्यंत. हे आता पहिलं मी स्वच्छ धुवून घेते. आलं लसूण पेस्ट, ओली हळद घालून आलं लसूण पेस्ट बनवली आहे. समप्रमाणात आलं लसूण, 2 हिरव्या मिरच्या एक अंदाजे, आणि ओली हळद अंदाजाने 2 इंच वगैरे घेतले. म्हणजे 2 कांदे लसणीचे तेवढंच आलं, 2 मिरच्या आणि 1-1.5 इंचाचा ओली हळद. म्हणजे ओली आत्ता मिळते मार्केटमध्ये, आहे बऱ्यापैकी, आणून ती हे करू शकता. स्टोअर कशी करायची त्याचा व्हिडिओ मी स्पेशली वेगळा बनवेन. वर्षभर ओली हळद जेवणात वापरता येते. ओली हळद तब्येतीसाठी, सर्दी खोकलासाठी अतिशय हेल्दी आहे. तर आता आपण मॅरिनेट केलं आहे. आता वाटणाची तयारी करूया. वाटण काढून घेऊया आपण. वाटण बनवता बनवता मी दाखवते आहे. मालवणी वाटणाचा स्पेशली व्हिडिओ मी वेगळा टाकलेला आहे यूट्यूबला, तुम्ही चेक करा. आता हे पण मी परत एकदा तुम्हाला दाखवते. एक अख्खा मोठा कांदा घेतला आहे.
मोठ्या गॅसवरतीच आपण एक लसूण, अख्खा कांदा लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. परतताना थोडं मीठ घालायचं. कांद्याला छान अशी चव येते आणि छान तो लवकर परतला जातो. 1 वाटी ओलं खोबरं आणि अर्धी वाटी सुकं खोबरं आपण वापरणार आहोत. आता हे लाल होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं. सुकं खोबरं पण आपण त्याच्यात छान परतून घेतो. हे किसलं नाही आहे, उभं कापून घेतलं, त्यामुळे कांद्याबरोबर मी छान त्याच्यात परतून घेते. आता हे लाल होईपर्यंत आपण परतत राहायचं आहे मोठ्याच गॅसवरती. कांदा छान लाल झाला. ओले खोबरे अर्धा नारळ म्हणजे अर्धी वाटी, आणि त्याच्यातच आता आपण गरम मसाले मी दाखवते. अर्धा चमचे धणे, अर्धा चमचे बडीशेप, अर्ध चक्री फूल घरात जे अवेलेबल आहेत ते घाला. 10-12 काळ्या मिऱ्या, मालवणी वाटण आहे ना, मालवणी चटका हवा, दालचिनीचा 1 तुकडा, जायपत्री थोडीशी. हे जे माझ्याकडे घरात जे अवेलेबल आहे ते मी वापरते. तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते वापरा. काळी मिरी आणि लवंग असेल तरी चालेल. 2 लवंग, 2 लवंग, 2 हिरव्या वेलच्या, जायफळ आपण घालणार आहोत थोडंसं, अगदी सुपारी एवढा तुकडा, खूप नाही. त्याच्यातच आपण हे छान परतून घेणार आहोत. गॅस बारीक केला आहे मी. थोडं जायफळ मला हवं आहे अजून, आणि हे छान परतून घेते. थोडे धने, बस, म्हणजे 1 चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप. वाटण छान परतून झालं. आपण लास्टला एक साधारण अर्धा चमचा खसखस घालणार. खसखसीने चव छान येते नॉनव्हेजला, स्पेशली उसळ वाटाण्याची वगैरे. व्हेजला पण तुम्ही हे वाटण वापरू शकता. हे मीठ घालून वाटून फ्रीजमध्ये ठेवलं तर आठवडाभर राहतं. फक्त पाणी थोडं कमी घालायचं वाटतं. आता आपण वाटण वाटून घेऊया. आपलं वाटण रेडी आहे. आता आपण वाटण वाटून झालंय. आता बनवायला घेऊया. तेल अंदाजे 1-2-3 चमचे. त्याच्यामध्ये कांदा बारीक चिरलेला, लसूण बारीक चिरलेली, 5-6 पाकळ्या लसूण उभा चिरून घेतलाय. छान परतून घेऊया लाल होईपर्यंत. थोडं मीठ आपण त्याच्यात घालणार आहोत. नंतर ग्रेव्हीत आपण अंदाज घेऊन घालायचं. जर हे असेल व्यवस्थित तर ग्रेव्हीत घालायची गरज नाही. कांदा लसूण चांगलं लाल झालं पाहिजे, तो कच्चेपणा त्याचा ना गेला पाहिजे. चव येते छान रश्शाला. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर थोडी परतून घेणार आहोत. त्याच्यातच छान आहे ना कोथिंबीरचा फ्लेवर येतो. तेलात परत हळद अर्धा चमचा, मालवणी मसाला आता तिखट कसं हवं त्याप्रमाणे मी 1 चमचा घेतला. आपलं वाटण. आता ही ग्रेव्ही पातळ घट्ट कशी हवी त्याप्रमाणे वाटण ॲड करा. आपल्याला पाणी ॲड करायचं. किती पातळ फिश आपण ग्रेव्ही छान उकळली की लास्टला आपलं आपण टाकणार आहोत. आणि 1 उकळी घेणार आहोत, जास्त नाही. ग्रेव्ही घट्ट पातळ कशी हवी तेवढं तुम्ही पाणी ॲड करा.
थोडी मी राईसबरोबर खाण्यासाठी ग्रेव्ही पातळ ठेवते. तुम्ही तुमच्यावर आहे घट्ट पातळ. आता ह्याला छान उकळी येऊ दे. वाटण चांगलं शिजू दे उकळून. एक 2 ते 3 मिनटं उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनटं चांगलं उकळू द्यायचं आणि नंतर आपण माखलं त्याच्यामध्ये सोडणार. वाटणाला छान उकळी आली आहे. तर आपला फिश सोडूया. उकळल्यानंतर वाटण बघा घट्ट झालं. आपला फिश आपण सोडणार आहोत. माखली आणि छान ढवळून घेऊया. झाकण ठेवून त्याला 2 ते 3 मिनटं छान शिजवून घ्यायचं. शिजलं ना की ते असं आळतं, असं गोल होतं मॅगीसारखं, की समजायचं शिजलं. आता ह्याला एक उकळी आल्यानंतर 1-2 मिनटं आपण झाकण ठेवणार आहे. त्याच्यापूर्वी आपण मीठ घालणार आहोत. आपण थोडंसं घातलं होतं कांदा परतताना, पण ते कमी आहे. टेस्ट करून मग मीठ तुम्ही ॲड करा. आणि आता एक उकळी येऊ दे. त्याच्यानंतर आपण झाकण ठेवू. कोथिंबीर घालून मग झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनिटांनी गॅस बंद करायचा. छान उकळलं. आता आपण कोथिंबीर थोडं पातळ ठेवलं. राईस बरोबर खायचं म्हणून तुम्ही घट्ट पण ठेवू शकता. गार्निशिंग आणि झाकण 2 मिनिटांनी आपण गॅस बंद करणार आहोत. आपलं रेडी आहे मालवणी पद्धतीचं माखलाचं सुका रस्सा.